माझो मोठो सक्को भाव हा आणि त्याका ऐकूक आणि बोलूक येत नाही मुको हा, तर मी त्याका विचारणार तुका काय हवा म्हणून. हा म्हणजे ह्या म्हणजे कोंबडीचा चिकन हवा त्याका खाव. गावासून इलेल्या थोरल्या भावाक चिकन खाऊची इच्छा होता. त्याच्याबरोबर सर्व रटांबळ घेऊन मी गेले डोंबिवलीच्या समाधान रेस्टॉरंट. बाबल्याक ऑर्डर देताच बाबल्या म्हावऱ्यापासून कोंबड्यापर्यंत आणि कोंबड्यापासून शाकारापर्यंत 9 ते 10 स्टार्टर टेबलावर डायले. आजचो सत्कार मूर्ती थोरल्या भावान चिकन तंगडी कबाब का गावठी हिसको दाखवल्या. माझ्या बारक्यान काश्मीर की कली तर थोरल्यान प्रॉन्स तंदुरी आणि बायल्यान पनीर नवाबी टिक्का का ढास मारला. संतगतीन सुरू असलेली बॅटिंग गावठी पाडे मैदानात येताच धुवाधार सुरुवात झाली. माझ्या पुतण्याने चिकन व्हाईट तंदुरी, बोंबील फ्राय आणि हवालदार आणि मुंबई मिर्च कबाब का पळता भुई थोडी केल्याने. हेनी तर काकाच्या पावलावर पाऊल ठेवून पापलेट तंदुरीवर झडप मारल्या, तर भाऊजन चिकन लॉलीपॉप का आखाड्यात घेतल्या. थोरल्याक ऐकूक बोलूक येत नसला तरी बॅटिंग मात्र धुवाधार करीत होतो. शेवटचे 3-4 चेंडू माझ्या वाट्याक येताच मी आरपार केलंय. आमची आहे सुखी तर मधल्या वाटच्यांची ओली पार्टी चालू होती. मग दुसऱ्या राऊंडची पण धुवाधार सुरुवात झाली, पण फिल्डर लवकर बाद झाल्यामुळे मॅच टफ झाली. शेवटी वहिनी सर्व धुरा आपल्या हातात घेतल्या आणि हरलेली मॅच आमका जिंकून दिल्या. बेस्ट प्लेयर कोण कॉमेंट मध्ये नक्की सांगा.